आयोजकांचं आम्ही खूप खूप मनपूर्वक आभारी आहोत, कारण त्यांनी इतकं सुंदर असं आयोजन केलं होतं. आयोजकांचं आम्ही खूप खूप मनपूर्वक आभारी आहोत, कारण त्यांनी इतकं सुंदर असं आयोजन केलं होतं. आणि ज्यांनी हे कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केलं, संजय कदम यांचे मी आभार मानतो की आम्हाला इथपर्यंत बोलवलं. आम्हाला अंधेरी मालवणी जत्रोत्सव 2022 चौथ्या दिवशी भव्य दिव्य नृत्य स्पर्धा रंगली. शाखा क्रमांक 67 चे स्पर्धकांनी मानले आभार. मालवणी महोत्सवामध्ये जे तुम्ही सहभाग घेतलेला आहे आणि आज तुमचा जो परफॉर्मन्स आहे खूप छान झाला होता. या अगोदर पण आम्ही 5 वर्ष झालं आम्ही आमचा ग्रुप चालू आहे. आमच्या ग्रुपचं नाव टीम व्हर्च्युअस आहे. आणि ज्यांनी हे कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केलं, संजय कदम यांचे मी आभार मानतो की आम्हाला इथपर्यंत बोलवलं, आम्हाला स्टेजवर परफॉर्म करायला एक परफॉर्मन्ससाठी आम्हाला चान्स दिला, तर त्यांचे आभार मानतो आम्ही. हे जे पूर्ण टीम आहे ते पूर्ण एका विभागामधली आहे की विविध ठिकाणावरून तुम्ही जमा होऊन ग्रुप तयार झालेला आहे? म्हणजे आम्ही अंधेरीमध्येच राहतो, बट अंधेरीमध्ये वेगवेगळ्या जागेवर राहतो. ह्या आयोजकामुळे जे अंधेरीमधलं जे टॅलेंट आहे ते आता जगासमोर येत आहे, हे चांगलं गोष्ट आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी केलं आहे, पण ही चांगले काय हे चांगलं स्टेज भेटलं आम्हाला. काय सांगाल, आज जे तुम्ही इथे आयोजन पाहताय कशा पद्धतीचं आहे आणि यामुळे जे नवीन जी तरुण पिढी आहे यांना एक खूप मोठं व्यासपीठ दिलं जातो आहे, तर अशा पद्धतीचं आयोजन तुम्हाला वाटतं का दरवर्षी व्हायला पाहिजे? कारण ह्यावेळेस अनेक अडथळे आले, अनेक लोकांपर्यंत मेसेज गेले होते की हा कार्यक्रम रद्द होणार आहे, पण
अशा कार्यक्रमामुळे अंधेरीमधलं जे चाळीमधलं असेल विविध असे छोट्या ह्याच्यामधलं परिवारामध्ये जे टॅलेंट लोकांसमोर येतो आहे या आयोजकाविषयी काय सांगाल? आयोजकांचं आम्ही खूप खूप मनपूर्वक आभारी आहोत, कारण त्यांनी इतकं सुंदर असं आयोजन केलं होतं. आज या पूर्ण संपूर्ण मैदानामध्ये सगळे रसिक प्रेक्षक सगळे लोकांनी याचा आनंदाने आस्वाद घेतला. आता पॅन्डेमिक पिरियड असलं तरी 2 वर्ष कार्यक्रम नव्हते, पण आजच्या या कार्यक्रमाने पुन्हा एकदा धमाल आणून दिली. सगळ्या लोकांना खूप आनंद आणि मजा वाटली आणि असे कार्यक्रम उत्तरोत्तर होत राहिले पाहिजेत, दर वेळी झालेच पाहिजे कार्यक्रम, कारण त्यामुळे आपल्या आजच्या नवीन पिढीला आपली संस्कृती कला कसं सगळ्या कळतात की आपला महाराष्ट्र काय आहे ते, आणि लोकांनाही कळतात. नुसते महाराष्ट्रात नाही तर पूर्ण जगभर देशभर आपल्या महाराष्ट्राची कीर्ती गाजते, आणि अशा कार्यक्रमामुळे आयोजन केल्यामुळे आजच्या नवीन पिढीला तरुण पिढीला एक नवीन संधी मिळते, वाव मिळतो, त्यामुळे त्यांचा उत्स्फूर्त होते, त्यांना एक प्रकारची प्रेरणा मिळते, त्यामुळे ते नवीन नवीन काही करू शकतात आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव आपण खूप मोठं करू शकतो आणि होतही आहे. आमच्या अकॅडमीचं नाव जल्लोष नृत्य संगीत अकादमी आहे आणि आमची अकॅडमी 12 वर्ष जुनी आहे आणि ही आमची सगळ्यात ज्युनियर टीम आहे, म्हणजे नवीन आता होत क्रू आहेत, म्हणजे आता उदयाचे ते उभरते म्हणतात ना तुम्ही, तर रायझिंग स्टार्स आहेत हे. आणि हे आता ही मुलं खूप छान परफॉर्मन्स अनेक ठिकाणी यांनी बक्षिसं जिंकलेली आहेत, अनेक ठिकाणी यांनी खूप प्रकारे चांगले परफॉर्मन्स केले. ही मुलं कार्यक्रमसुद्धाही करतात अनेक ठिकाणी करतात, आणि हे जे पंचरंगी जे आम्ही आता लावणी केली ही आमच्या अनेक म्हणजे म्हणतात की पिढ्यानपिढी जशी चालते ना तशी अनेक प्रकारच्या बॅचने केलेली आहे, म्हणजे जवळजवळ आमची 8वी का 9वी बॅच असेली की जिने ह्या परफॉर्मन्स केलेला आहे. आणि या गाण्यामुळे कारण मराठी आपली संस्कृती आहे, म्हणजे लावणी जरी म्हटली तर आपल्या एक कलाची संस्कृती आहे ती या गाण्यामुळे आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे लोकांना आवडतं. हो नक्कीच, अशा आमच्याकडे अनेक विद्यार्थी की जे फी देऊ शकत नाही तरी आम्ही त्यांचे त्यांना फी माफ करून त्यांना आम्ही त्यांना शिष्यवृत्तीसुद्धा दिली आणि आम्ही अनेक आमच्या जसे मुलांना आम्ही वाव देतो आम्हाला कार्यक्रम आहे तसे आम्ही अशा लोकांसाठीही कार्यक्रम केलेले आहेत किंवा अशा स्पर्धेचं आयोजन केलं आहे की जे फक्त घरी आपली तयारी करतात ते कुठे शिकत नाही काय नाही अशा लोकांसाठी आम्ही स्पर्धा भरवलेल्या आहेत आमच्या विभागामध्ये आणि त्याचं आम्ही नियोजन वगैरे दरवर्षी करत असतो. आमचे जे अकॅडमीची जे प्रशिक्षण पिरियड असतो हा शनिवार आणि रविवार असतो, कारण इतर दिवशी मुलांचे क्लासेस वगैरे असतात, शाळा असतात, ते सगळं सांभाळून ही मुलं करतात. शनिवार आणि रविवार असते, शनिवार संध्याकाळी असतं आणि रविवारी दिवसभर ही मुलं क्लासवर असतात, म्हणजे बाकीच्या वेळी त्यांचा अभ्यास वगैरे सगळं सांभाळून आपलं सर्व आणि ही मुलं जी जॉबला आहेत ही सर्व आपल्या कामधंदे सगळे सांभाळून ती लोकं करत असतात. आमची सिनियर्स टीम पण आहेत की या मुलांना भरपूर अशी परीक्षण घेते आणि आमच्या आता अकॅडमीला 12 वर्षापूर्वी 13 वर्ष सुरू आहे आणि अशा प्रकारे या मुलांचं म्हणजे चांगला वाव मिळेल, अनेकांना स्टेज वगैरे चांगले परफॉर्मन्स भेटले पाहिजेत असे आम्ही प्रयत्न करत असतो. हो आमचं संकेतस्थळ जल्लोष अकॅडमी म्हणून आमचा वेबसाईट आहेत, आमचे जल्लोष आमच्या इंस्टाग्रामवर आहेत, आम्ही जल्लोष अकॅडमीच्या तुम्ही फेसबुकवरसुद्धा जाऊ शकतो, आमचा संपर्क करू शकता किंवा आमचा नंबरसुद्धा आम्ही तुम्हाला पाहिजे आम्ही देऊ शकतो 9920828462. ह्या आयोजकामुळे आपल्याला एवढा मोठा एक स्टेज मिळालेला आहे आणि त्यामुळे आपलं जे टॅलेंट आहे लोकांसमोर जात आहे, तर काय सांगशील? खूप आनंद होतो मला, मीन्स आम्हाला आई वडिलांनी जे प्रोत्साहन दिलं, जे तुमचे शिक्षक असतील त्यांनी एक प्रोत्साहन दिलं, त्या प्रोत्साहनामुळे आज तुम्हाला हे पारितोषिक मिळाले आहे. थँक्स म्हणेन त्यांना सगळ्यांना ज्यांनी मला पाठिंबा दिला त्यांच्यासाठी. कसा होता तुझा अनुभव एवढ्या मोठ्या स्टेजवरती करत असताना? चांगला होता. फर्स्ट टाइम तू करतेस? नाही, पण अशा स्टेजवरती केलेली आहे. अगोदर केलेली आहे. म्हणजे माझा अनुभव पहिला तर आधी मला जरा भीती वाटली मनात, पण नंतरला काय नाही जशी स्टेजवर गेली तशी सगळी भीती गेली आणि चांगल्यापैकी डान्स केला. हो दरवर्षी व्हायला पाहिजे आणि आम्ही पण दरवर्षी इथे येऊन करायला पाहिजे. हो पार्टिसिपेट. आणि मला पण खूप आनंद होतो, माझा टॅलेंट सगळ्यांसमोर दिसतो आणि मला चांगलं दिस वाटतं. थँक्यू. काय नाही, माझ्या सरांमुळे झालं. किती परिश्रम घेतले होते त्यासाठी? तू किती दिवसापासून? खूप खूप दिवसापासून घेतले. अंधेरी पश्चिम येथील भव्य दिव्य मालवणी जत्रोत्सव सध्या अंधेरीत चर्चेचा विषय ठरला आहे. मालवणी जत्रोत्सवात होणारे रोज नवनवीन कार्यक्रम पाहण्यासाठी येणारी प्रचंड गर्दी, त्यात आयोजकांनी परिश्रम करून महिला बचत गटासाठी दिलेल्या स्टॉलवर मालवणी वेगवेगळ्या प्रकारचे चविष्ट खाद्यपदार्थ पाहून नागरिकांची गर्दी रोजच वाढत आहे.
आणि त्याची चर्चा अंधेरीच नाही तर वर्सोवा, मढ, जुहू, गोरेगाव पर्यंत पोहोचली आहे. स्वर्गीय जयवंत परब यांची संकल्पना पुढे नेत अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांनी शाखा क्रमांक 67 वतीनं अंधेरी येथील युवा पिढीला भव्य दिव्य व्यासपीठ उपलब्ध करून त्यांच्यातील कलागुणांना जगासमोर घेऊन जाण्याचा जो प्रयत्न सुरू आहे यासाठी सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाकडून आयोजकांचे आभार व्यक्त करताना दिसत आहेत. यात अनेक स्पर्धकांनी युवा पिढीना आवाहन केले आहे की या व्यासपीठाचा अंधेरी येथील जास्तीत जास्त मुलांनी परिपूर्ण फायदा करून घ्यावा. तसेच अंधेरी मालवणी जत्रोत्सव वर्षानुवर्ष अशीच मोठ्या उत्साहात साजरी होऊ, आम्ही सदैव आयोजकांच्या पाठीशी असल्याचे स्थानिक नागरिकांना सांगितले. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई. जागृत महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.